ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मेथीचा पराठा कसा बनवायचा ते बघूयात. यापूर्वी आपण आलू पराठा कसा बनवायचा ते बघितलंय, गोबी पराठा कसा बनवायचा ते बघितलंय. आता मेथीचा पराठा बघूयात. तर मेथी पराठा बनवण्यासाठी आपल्याला इथे बाउलमध्ये लागेल 1-2 कप गव्हाचं पीठ. त्यानंतर इथे साधारण 1-1.5 कप मेथी घेतली आहे. 2 कप गव्हाचं पीठ असेल तर 1.5 कप मेथीची पानं आहेत. मेथी आणली बाजारातून की त्याची पानं सेपरेट करायची, स्वच्छ धुवून घ्यायची, धुवून थोडीशी सुकवून घ्यायची आणि मग बारीक चिरून घ्यायची. त्याचबरोबर इथे आपल्याला लाल तिखट लागेल 1 चमचाभर. त्यानंतर आपल्याला हवी हळद, 1 पाव चमचा हळद, 1 चमचा धनेपूड लागेल आपल्याला, 1 चिमूट ओवा लागेल आणि 1 चिमूट जिरं लागेल. लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा लागेल 1 चमचा. त्याने चव खूप छान येते. पराठ्यामध्ये तुम्ही नक्की घालून बघा. 1 मोठा चमचा तीळ, पांढरे तीळ आणि 1 चमचा आपल्याला बेसन हवं, 1 मोठा चमचा बेसन पीठ. तर मेथी पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण गव्हाच्या पिठामध्ये बेसन घालूयात 1 चमचा. त्यानंतर सगळे मसाले घालूयात. लाल तिखट, धनेपूड, ओवा आणि जिरं. ओव्याने चव खूप छान येते. हळद, तीळ, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ घालायचे चवीपुरतं. आता हे सगळे सुके जिन्नस आधी व्यवस्थित मिसळून घेऊयात. हे व्यवस्थित असं सगळं मिसळून झालं की मेथी घ्यायची आणि ही मेथीची पानं घालूयात. अगदी थोडंसं पाणी आधी स्प्रिंकल करायचं, म्हणजे मेथीच्या पानांना मॉइश्चर सुटेल. आणि आधी ही मेथीची पानं या पिठामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा. नेहमीची आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर ठेवायचं. इथे हे मेथी पराठ्याचं पीठ ऑलमोस्ट तयार झालंय. आता यावर थोडंसं तेल घालायचं, अगदी अर्धा चमचा तेल, आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊयात, म्हणजे हे एकसारखं होईल. थोडंसं तेल लावलं की व्यवस्थित असं एकसारखं मळून झालं की पुन्हा थोडंसं तेल लावायचं, अगदी 1 थेंबभर. पूर्ण असं स्प्रेड करायचं, म्हणजे यावर कोरडं किंवा क्रस्ट फॉर्म नाही होत, कोरडेपणा नाही येत त्या पिठाला. आता झाकण ठेवायचं आणि जसं आपण नेहमीचं पीठ ठेवतो तसं 15 ते 20 मिनिट आपण हे बाजूला ठेवूयात. तर इथे हे मेथी पराठा बनवण्यासाठीचं पीठ मी 15 ते 20 मिनिट व्यवस्थित मुरवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर पराठा भाजण्यासाठी इथे बाजूला तवा मध्यम आचेवर गरम करायला ठेवला आहे. आता काय करूयात, हे पीठ घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे मळून घ्यायचं, एकदा एकसारखं करून घेऊयात, जेणेकरून त्याला जर थोडंसं काही क्रस्ट डेव्हलप झाला असेल तर तो निघून जाईल मस्त. आणि आता याचे आपण गोळे करून घेऊयात छोटे छोटे, साधारण या आकाराचे गोळे तयार ठेवायचे. इवन मी रोजच्या जेवणातल्या पोळ्या जेव्हा बनवते तेव्हा गोळे करून त्याला तेल लावून घडी घालून ते तयार करून ठेवते, म्हणजे मग पोळ्या पटापट होतात, गॅस वाया नाही जात. चला तर मग सगळे गोळे व्यवस्थित असे बनवून झालेले आहेत. आता एक गोळा घेऊयात. हे बाकीचे गोळे झाकून बाजूला ठेवायचे, झाकण ठेवायचं कायम, म्हणजे मध्ये कोरडं नाही पडत, सुकं नाही पडत. आता कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये हे एकदा बुडवून घेऊयात आणि हे व्यवस्थित लाटून घ्यायचं.
पातळसर असा नाही लाटायचा, थोडासा जाडच असतो पराठा. आता हा लाटून झाला व्यवस्थित पराठा. आता आपण हा भाजून घेऊयात. आता गरम तव्यावर हा पराठा घालायचा आणि हलकेसे याला बबल्स येईपर्यंत वरच्या भागाला, वरचा जो सरफेस आहे पराठ्याचे, याला थोडेसे हलकेसे पॉप्स किंवा बबल्स येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता तुम्ही इथे बघू शकाल, थोडेसे हलकेसे असे याला बबल्स यायला सुरुवात झाली की पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित भाजून घेऊयात. हलकासा एखाद मिनिटभर ही दुसरी बाजू भाजून घेतली की तेल किंवा तूप लावायचं. मी इथे तूप वापरते, साजूक तूप. थोडंसं जास्त प्रमाणात तूप लावायचं पराठ्याला. पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तूप लावलेल्या बाजूने पण भाजून घ्यायचं. आणि ही जो वरची बाजू आहे याला पण थोडंसं तूप लावायचं आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्तच दोन्ही बाजूने छानपैकी असा भाजून झाला आहे, खरपूस असा हा पराठा. आता हा आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. मस्त, खूप छान दिसतं. आता याच पद्धतीने मी उरलेले पराठे लाटून भाजून घेणार आहे. तर हे पराठे 2 ते 3 दिवस व्यवस्थित टिकतात, खराब होत नाही. मुलांना डब्यासाठी, सकाळी नाश्त्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी किंवा तुम्ही प्रवासात चालला असेल तर प्रवासासाठी पण हे परफेक्ट असे पडतात. जेव्हा आम्ही खूप दिवसांच्या प्रवासासाठी जातो तेव्हा मी नक्की हे पराठे बनवून घेते. आधेमध्ये भूक लागली, प्रवासात काही नीट खायला नाही मिळालं तर हे पटकन असे खाता येतात. एक चटणीची डबी बरोबर ठेवायची, पराठ्यावर चटणी स्प्रेड करायची, रोल करायचा आणि खायचा. खायलाही सोपं जातं, चवही छान लागते. सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.